आज कित्येक राजा होऊन गेले, पण एकमेव राजाची शिवजयंती साजरी होते अख्ख्या जगात, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। आणि आम्ही त्यांचे सगळे मावळे, ह्या मावळ्यांनी जे धाडस केलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती जी स्थापन केली, खरंच मी त्यांना मानाचा मुद्रा माझं करतो की हे सोपं काम नव्हतं। खूप अडथळे आले, पण मी एक सांगू इच्छितो की ज्या लोकांनी अडथळे आणले, हा जो हिंदुस्थान आहे, हा हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थान हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे। आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापित करायला, मूर्ती स्थापन करायला आपण अखंड हिंदुस्थानात कुठे पण आपण स्थापित करू शकतो, त्याच्यात कुणाची परवानगी घ्यायची गरज नाही। आणि यापुढे तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांना कुणालाही असेल, आपण कुठेही बसू शकतो, पण कुणाची परवानगीची गरज नाही। जे कोणी आज बोललं की माझ्या परवानगीशिवाय होणार नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे, पण आज त्या लोकांना मी सांगू शकतो, हे छत्रपती शिवरायांचं राज्य आहे, हे हिंदुस्थान छत्रपती शिवरायांचं आहे। आणि तुम्ही जे सांगता, तुम्हाला हे आज ना उद्या या शिवरायांच्या चरणी लीन व्हावं लागेल, हे मी आज तुम्हाला सांगतो। कोणी जर बोललं मला माझ्या नसा जर कट केल्या तर माझं भगवं रक्त बाहेर येईल, माझी छाती जर फोडली तर छत्रपती शिवरायांचं प्रतीक माझ्या छातीतनं बाहेर येईल। असे आमचे शिवराय, ज्यांना सगळ्यांच्या मनात आमच्या शिवराय आहेत, आमच्या काळजात आहेत, आज त्यांना आम्ही नमन करतो आणि मानाचा मुद्रा करतो।